रियल है। इसमें रियल है, मेरे इसमें रियल है। रियल है। तो तिकडे परत उभा राहिला. त्याला माहिती नाही मी त्याचं शूटिंग करतोय. वाजले एक्झॅक्ट 8:15 आणि मी आता आलोय, सोडून आलोय शाळेमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला हेअर कट करायला जायचा होता, पण तो आपला सलूनवाला अजून का आलेला नाही. आता बघू, आता जाता जाता थोडासा वॉकिंगला वगैरे जातो, नाही तर मग सायकल घेऊन जातो. आणि पाऊस भरला आहे पण काय पाऊस पडत नाही. तर किती आता महिना होता ना, पाऊस पण पाहिजे तसा पडलेला नाही मुंबईमध्ये. गडबड नको व्हायला. असं भरलं आहे, आभाळ भरून आलं आहे पण पाऊस पडत नाही. आता थोडा आलो आहे बाहेर. मी आपली सायकल हिला पुसायची आहे. पुसली ना तरी पण हिला प्रॉपर अशी धुवावी लागणार आहे आपल्याला. ब्रेकचं वगैरे पण काम करायचं आहे. आवाज येतो आहे. ओला फडका घेऊन मी पुसली तरी पण प्रॉपर पुसली नाही ती अजून. त्याला घासावी लागणार आहे तिला, असं वाटतं मला. आणि आपल्याला कसं थोडंसं वॉकिंग वगैरे करायला पाहिजे त्याच्यामुळे. आणि आता जाईन परत ऑफिसला. 2 दिवस सुट्टी होती, तर बरं वाटलं. आता ऑफिसचं काम सुरू झालं की परत डे नाईट सुरू होणार आहे. पाऊस पडला बघ. मला वाटलं होतं आज थोडासा पाऊस पडेल करून. आता वाजले सकाळचे 10:15 आणि पावसाची सर आली एकदम एक अशी थोडी, आणि सगळं भिजून गेली. आज वाटतं की पाऊस पडेल करून. आलो मी आता ऑफिसला. आजचा दिवस आता इकडनं सुरुवात करूया मस्त. इकडे पाऊसच नाही आहे. आपल्या इकडे खूप पाऊस होता चारकोपला. दिवस सुरुवात करूया आता. पहिला 2 दिवसानंतर चाललो आहे ऑफिसला सुट्टी घेऊन. आता बघूया संध्याकाळी टायमावर निघता येते की नाही ते. तो समोर दिसतो का, समोर एकदम कोपऱ्यामध्ये उभा आहे ना, तो प्रल्हाद आहे. आता आम्ही आता जेवून वगैरे आलो आहे बाहेर. आता बोलो फोन वगैरे करूया सगळ्यांना. आणि आता मी इथे जसं हवा खात उभा आहे, बरं वाटते जरा. 2:30 वाजले, 3 वाजले. आता 3चं वातावरण आहे आणि पाऊस मला वाटतं पडेल आज, पण संध्याकाळी. कारण का थोडंसं वातावरण तसं वाटतं आहे. हवा सुटली आणि ढग पण फार भरलेले आहेत. काय झालं आहे तर मे बी आज संध्याकाळपर्यंत आपल्याला पाऊस भेटेल. आणि तो नेमका आपण जेव्हा ऑफिसवरून सुटू ना तेव्हाच पाऊस पडणार आहे असं मला वाटतं आहे. कारण हवा खूप सुटली आहे. आणि तो तिकडे परत उभा राहिला. त्याला माहिती नाही मी त्याचं शूटिंग करतोय ते. एकंदरीत आजचा जो दिवस आहे ना फार छान आहे, मस्त आहे आणि फार बरं वाटतं आहे. कारण आज आपण ब्लॉग करतो आहे त्याच्यासाठी मला फार बरं वाटतं आहे. ॲक्च्युली डेली ब्लॉग मला करायचं आहे, पण शेड्यूल असं असतं ना की जेणेकरून आपल्याला जमत नाही आणि मग ते राहून जातं नेहमीच. असं वाटतं की नको जाऊ दे, आज नको उद्या, आज नको उद्या, असं करत करत आहे ना फार दिवस निघून जातात. आणि आपलं चॅनल मात्र तिकडे तसंच राहतं. तर म्हटलं बघूया आजपासून आपण ट्राय करूया. तर का सगळं व्यवस्थित राहिलं, तुमच्या लोकांचं प्रेम राहिलं तर मग सगळं व्यवस्थित होईल. आता भेटूया संध्याकाळी. आता बघूया प्रल्हाद काय करतो आहे, आपण जाऊया त्याच्याकडे. मी तो फोनवरती आहे, तो बोलतो आहे कोणाशी. तर असू दे, त्याला बोलू दे. आपण त्याला डिस्टर्ब नको करूया. आपण नंतर निघूया, आपण नंतर भेटूया. कुछ नहीं रे, ऐसे ही अपन लोग रैंडम करते जाएंगे और भरते जाएंगे. हाँ, ये इधर ये दोनों कुछ किसी कर रहे हैं. मेरा बनाया हुआ है और मैं रेडी करके फिर वही कंपेयर करो. तेरा अच्छा है, आपका अच्छा, मेरा अच्छा है. वीवो है ना आपका? हाँ, वीवो है. हाँ अच्छा. बट मेरा इसमें ज़्यादा कवर हो रहा है. तेरा ना वाइड एंगल है. हाँ, मेरा बहुत थोड़ा ये है. मेरा इसमें कवर ज़्यादा हो रहा है एरिया. हाँ. अरे वो आईफोन कौन सा 14 फेल हो गया. नहीं, बट इसमें रियल है. इसमें रियल है. मेरे इसमें रियल है. रियल है ना. इसमें इफेक्ट्स आता है. हाँ, अच्छा लगा.
इधर देखो, एक जादूगर देखो, अभी थोड़ा डर लग रहा है।